बाल मित्रांनो कसे आहात मजेत आहात ना मी सौ वैफली सिंधुधनवर आविष्कार फाउंडेशन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे माझा नवीन चॅप्टर सुरू करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा त्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच मिळतील नमस्कार विद्यार्थी बालमित्र हो आज आपण पाहणार आहोत इयत्ता 6वी विषय गणित आणि आजचा जो घटक आहे तो आहे गुणोत्तर प्रमाण तर आता आपण या व्हिडिओमध्ये पहा सराव संच मी 29 सोडून दाखवणार आहे त्यापूर्वी एक उदाहरण मी तुम्हाला समजून सांगणार आहे तर ते पहा 15 केळ्यांची फणी 45 रुपयांना मिळते तर 8 केळ्यांची किंमत किती आता इथं पहा थोडस आपल्याला म्हणजे असं कठीण वाटते की हे कसं काय आता इथं 15 केळ्यांची फणी आहे 45 रुपयाला म्हणजे 15 जेव्हा आपण केळं घेऊ तेव्हा 45 रुपये द्यावे लागतात म्हणजे पहा हे असं येणार आहे म्हणजे एक केळ केवढ्याच असणार आहे म्हणजे 15 केळे त्याची किंमत आहे 45 रुपये तर एक केळे त्याची किंमत किती आहे की नाही असं हे झालं तर आपल्या ह्या राशी याप्रमाणे म्हणजे अनेक वस्तूवरून हे असे जेव्हा उदाहरण असतात तेव्हा आपल्याला अनेक वस्तूंच्या किमतीवरून पहिल्यांदा एका वस्तूची किंमत काढावी लागते आणि ती काढण्यासाठी भागाकार करावा लागतो आणि मग जेव्हा आपल्याला एक वस्तूची किंमत मिळते त्या एक वस्तूवरून आपल्याला अनेक वस्तूंची किंमत गुणाकार पद्धतीने करून काढणं आवश्यक असतं आणि यालाच म्हणतात उदाहरण सोडवण्याच्या या पद्धतीला म्हणतात एकमान पद्धती कोणती पद्धत आहे ही एकमान पद्धत आता ही कशी आहे पहा तर आता तुम्हाला मी ते समजून सांगणार आहे एकमान पद्धती म्हणतात किंवा एकमान पद्धत आता इथं मी समजून सांगितलेलं आहे की 15 केळ्यांची फणी आहे ती 45 रुपयाला मिळते तर 8 केळ्यांची किंमत आता पहिल्यांदा आपल्याला एका केळ्याची किंमत काढावी लागणार आहे आता तुम्ही म्हणाल की 15 ची 45 आहे तर मग हे अर्धेच आहेत पण अर्धे तसं नाही चालणार तर आपल्याला प्रत्येक वेळी अशी जेव्हा जेव्हा उदाहरणं येतात तेव्हा तेव्हा पहिल्यांदा एका वस्तूची किंमत काढा काय करायची पहिल्यांदा सर्वप्रथम एका वस्तूची किंमत काढायची आणि एका वस्तूची किंमत काढताना आपण काय करतो ती भागाकार करून काढत असतो आहे की नाही म्हणजे इथं 15 केळे जर 45 रुपयाला तर एक केळ केवढ्याला असणार आहे तर 15 त्रिक 45 म्हणजे एक केळ केवढ्याला असणार आहे एका केळाची किंमत 3 रुपये असणार आहे केवढ्या कितीची 3 रुपये आता त्यांनी काय म्हटलंय 8 केळ्यांची किंमत किती मग आता एका जर केळाची किंमत 3 रुपये असेल तर 8 केळ्यांची केवढ्याला असणार हे तर आपल्याला 8 केळ्यांची किंमत 3 × 8 बरोबर 24 म्हणजे पहा जेव्हा आपण अनेक वस्तू दिलेल्या असतात त्यावरून एका वस्तूची किंमत काढायची असते तेव्हा पहिल्यांदा भागाकार करा आणि मग आपल्याला एका वस्तूची किंमत मिळाली की मग त्याच्यावरून पुन्हा अनेक वस्तूंची किंमत काढताना गुणाकार करायचा म्हणजे हे जे असे दोन्ही पद्धत ज्या उदाहरणामध्ये येतात जेव्हा एका वस्तूची किंमत पहिल्यांदा काढायची असते मग पुन्हा अनेक वस्तूंची त्यावरून किंमत काढायची असते तर हे जे आहे त्या तर हे उदाहरण सोडवण्याची जी पद्धत आहे त्याला म्हणतात एकमान पद्धत आणि असे आपल्याला बरेच असतात की आपल्याला डायरेक्ट नाही समजत की हे किती आता समजा आपल्याला वाढदिवसाला पेन वगैरे घ्यायचे तर त्यांनी सांगितले असते एका डझनची पेनाची किंमत जर आपल्याला सांगितली की 84 इथंच एक उदाहरण आहे पहा एका डझन पेनाची किंमत आहे 84 आता एका डझन मध्ये आता आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की एक डझन म्हणजे असतात 12 आता 12 पेन जर 84 रुपयाला मिळत असले तर एका पेनची किंमत किती असणार आहे तर 7 रुपये हे तुम्हाला सहज समजते बरोबर आहे म्हणजे एक पेन 7 रुपये आता तिला एक डझन नाही येत पाहिजे डायरेक्ट एक डझन असले तर मग काही त्याच्यामध्ये आपल्याला दुमत नाहीये की आपण 84 रुपये देऊ शकतो आणि 12 पेन घेऊ शकतो परंतु तिला ते एक डझन नाही पाहिजे तर ते म्हणते की ती मुलगी काय म्हणते मला फक्त 7च पेन पाहिजेत म्हणजे एका पेनची जर 7 रुपये किंमत आहे तर आणखी 7 पेन जर तिला घ्यायची असले तर ते तिला रुपये द्यायला लागतील 49 रुपये बरोबर आहे तर अशा प्रकारे आपण ह्या उदाहरणांच्या अशा प्रकारे समजून घ्यायचे की
जेव्हा अशी उदाहरणं येतात तेव्हा आपल्याला सर्वप्रथम एका वस्तूची किंमत काढायची आणि पुन्हा त्या एका वस्तूच्या किमतीवरून अनेक वस्तूंची किंमत काढायची, म्हणजे सर्वप्रथम भागाकार करा आणि नंतर गुणाकार करा. तर या आधारे आपल्या मी तुम्हाला सराव संच 29 सोडून दाखवणार आहे. आता इथं 20 मीटर कापडाची किंमत आहे 3600 रुपये. 20 मीटर ची किंमत किती आहे 3600 आणि आपल्याला 16 मीटरची विचारलेली आहे. 16 मीटर कापडाची किंमत किती आहे? इथं उदाहरण पहिलं दिसते 20 मीटर कापडाची किंमत रुपये 3600 आहे, तर 16 मीटर कापडाची किंमत काढा. तर आता 36 आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे 20 मीटरची 3600 आहे. तर आता आपल्या पहिल्यांदा एका मीटर कापडाची किंमत काढायला लागणार. मग ती आहे 3600 भागिले 20. तर पहा 20च्या पाड्यात आपण डायरेक्ट करू शकता 20 एके 20, 20 चौक 80, 20 5 100, 20 8 60, 160 वरून घेतला हा 0. तर एका मीटरची किंमत किती आहे? एक मीटर कापडाची किंमत 1 मीटर कापडाची किंमत आहे 180 रुपये. तर आता 16 मीटरची किती असणार आहे? हे झालं आपण एका मीटरची काढली पहिल्यांदा कोणत्या पद्धतीनं? भागाकार पद्धतीने. आता एका मीटर वरून एक मीटरची किंमत आहे 180 गुणिले त्याला 16 मीटर करायचे, म्हणजे एका मीटरला 180, तर 16 मीटरला किती? तर 180 गुणिले 16, 16 96 16 18 12 16 12 28, म्हणजे 2880 रुपये येणार आहे. तुमचं उत्तर किती येणार आहे? 2880 रुपये. इथे लिहायला लागणार आहे 16 मीटर कापडाची किंमत, पूर्ण अख्यात लिहायचंय, 16 मीटर कापडाची किंमत येणार आहे 2880 रुपये. पहिल्यांदा एका मीटरची कापडाची किंमत काढली आपण 180 आणि त्याच्यावरून 16 मीटरची काढली, म्हणजे पहिल्यांदा पहा भागाकार करून आपण एका मीटरची काढली आणि पुन्हा एक मीटरवरून अनेक मीटरची किंमत काढली. तर ह्यालाच एकमान पद्धत म्हणतात. दुसरं गणित आहे पहा, 10 किलोग्रॅम तांदुळाची किंमत आहे 325 रुपये. तर 8 किलोग्रॅमची किती? 8 किलोग्रॅम तांदळाची किंमत किती? 10 किलोग्रॅम तांदुळाची किंमत आहे 325. आता सर्वप्रथम 1 किलोग्रॅमची काढायची, म्हणजे 325 भागिले 10. तर आपण 10 एके 10 30 20. आता पॉइंट द्या, इथं पॉइंट द्या, 0 घ्या, 50. तर 1 किलोग्रॅम तांदळाची किंमत किती झाली? 32.5, म्हणजे 32.5 रुपये की नाही? इथं 50 लिहिले तरी चालते, म्हणजे 32.5 रुपये. तर आपल्याला 8 किलोग्रॅमची काढायची, म्हणजे 1 किलोग्रॅमची माहीत झाली 32.5 असे लिहिलं चालते, गुणिले 8 किलोग्रॅमची काढायची. मग एका किलोग्रॅम वरून अनेक किलोग्रॅमची किंमत काढताना गुणाकार करावा लागेल. 8 5 40 47 4 8 2 16 24 47 2 8 3 24 26. आता दशांश चिन्ह देताना पहा, एक घर येतो. तर मग 8 किलोग्रॅम तांदळाची किंमत किती येणार आहे? 260 रुपये. ह्या
सगळ्या उदाहरणात सर्वप्रथम पहिल्यांदा एका वस्तूची किंमत काढा आणि मग त्याच्यावरून अनेक वस्तूंची किंमत काढा. आता 14 खुर्च्यांची किंमत, 14 खुर्च्या आहेत, त्यांची किंमत किती आहे? 5,992 रुपये. तर 12 खुर्च्यांसाठी किती रुपये, 12 खुर्च्यांची किंमत साठी किती रुपये द्यावे लागतील, किती रुपये लागतील? तर पहिल्यांदा 14 खुर्च्यांची किंमत 5,992 आहे, म्हणून एका खुर्चीची काढण्यासाठी आपल्याला 5,992 भागिले 14 करावं लागणार आहे. 14 चौक 56, चौदा 2 28, 14 3 42 नाही जात म्हणून 14 5 70, 14 47 14 8 8 34 14 8 112. पहा एका खुर्चीची किंमत किती आली, एका खुर्चीची किंमत 428 रुपये. मग 12 खुर्च्यांची किंमत किती, म्हणजे एकाची 428, दुसरीची 428, तिसरीची 428, मग आपण बेरीज करतो का? नाही तर अशा गुणाकार करतोय, 428 गुणिले 12. तर डायरेक्ट तुम्ही 12 पाडाई म्हटलं चालते का, 2 एक एका घरांना गुणले चालते, 2 8 16 अशा प्रकारे. तर 12 8 96 44 9 12 2 24 आणि 9. तुम्हाला जर पाडायचं असेल तर 2 डायरेक्ट गुणले तरी चालते, किंवा मग एका एका घराने गुणले तरी चालेल. तर 12 2 24 आणि 9 33, 12 2 32 32 32 आणि 3 51. तर 5,100 म्हणजे 12 खुर्च्यांची किंमत किती, 5,136 रुपये द्यावे लागतील दुकानदाराला. किती द्यावे लागतील 12 खुर्च्या खरेदी करण्यासाठी? 5,136 रुपये. आता चौथं गणित आहे, 30 डब्यांचे वजन 6 किलोग्राम आहे. तर 1,080 डब्यांचे वजन किती किती किलोग्राम होईल? आता 30 डब्यांचे वजन 6 किलोग्राम आहे. आता इथं लक्षात घ्या, आपल्याला 6 किलोग्रॅमचे आपण ग्रॅम करून घेऊया. 6 किलोग्रॅमचे ग्रॅम किती होतात? 6,000 ग्रॅम. आपण आपल्या सोयीसाठी करतोय, मग 30 डब्यांचे वजन 6,000 ग्रॅम आहे, 30 × 60 वरून घेतो 0. पण तुमचा भागाकार 200 येणार आहे, खाली असं करत राहा एक एक घर. तर 200, एका डब्याचं वजन किती आलं? मग एका डब्याचं वजन 200 ग्रॅम आलं. आणि आता 1,080 डब्यांचं वजन गुणिले 200 ग्रॅम करायचं. आपलं सगळं उत्तर ग्रॅम मध्ये येणार आहे. पहा इथं पहा, 1, 2, 1, 2, 3, 4, 2, 0, 0, 2, 8, 16, 2, 0, 0, 2, 1. म्हणजे 108, 2, 216 वर 1, 2, 2, 0, 0, 2, 8, 16 चालेल.
तर हे झाले ग्रॅम. तर ह्याचे किलोग्रॅम किती येणार आहे? हे झाले ग्रॅम, तर किलोग्रॅम येणार आहे भागिले 1000, है की नाही? म्हणजे 3 शून्य गेले. तर तुमचे येणार आहे 216 किलोग्रॅम. कारण हे सगळं आपण एका युनिटमध्ये सोयीसाठी केलेलं आहे. हे सगळं ग्रॅम मध्ये होतं की नाही? हे सगळं ग्रॅम होतं. 200 2 8 16 चालेल. तर हे सगळं उत्तर तुमचं ग्रॅम मध्ये होतं. आणि हे ग्रॅमचे किलोग्रॅम करताना आपण काय करतो? 1000 त्याला भागत असतो. 3 गेले आणि म्हणून तुमचे ग्रॅम मिळतात. आणि इथं आपल्याला हे ग्रॅमचे किलोग्रॅम झाले की नाही? हे झाले 216 किलोग्रॅम. आता पुढचं आपण पाचवं गणित पाहणार आहोत. समान वेगाने एक कार 165 किलोमीटर अंतर 3 तासात कापते, त्याच वेगाने 330 किलोमीटर. आता आपल्याला पहा, एक कार 165 किलोमीटर अंतर किती तासात कापते? 3 तास. त्यासाठी लागतात 3 तास. आता त्याच वेगाने 330 किलोमीटर अंतर कापण्यासाठी किती तास लागतील? तर सर्वप्रथम आपल्याला त्या कारचा वेग माहित आहे. 3 तासामध्ये 165 किलोमीटर जाते. मग एका तासात किती जाईल? तर 165 भागिले 3, 3 5 15 म्हणजे तिचा ताशी वेग किती आहे? 55. एका तासाला किती जाते ताशी वेग? 55 किलोमीटर आहे. तर 330 किलोमीटर जाण्यासाठी किती लागेल? म्हणजे आपण असं अशा प्रकारे काढलं तर ती एका ह्यासाठी तर 330 किलोमीटर जाण्यासाठी पहा. तर या उदाहरणामध्ये पहा, 3 तासामध्ये 165 किलोमीटर आहेत. तर हा पहा, याचा किलोमीटर दुप्पट झाले. 165 330 किलोमीटर झाले. तर हे जे तास सुद्धा आपल्याला दुप्पटच लागणार आहे. म्हणजे 330 भागिले 55 केला, एक ताशी वेग आपला 55 आहे. तर पहा, तर 6 भाग लागतो आपला. म्हणजे 55 × 6 करून पहा, 330. म्हणजे साधी हा एक थोडं वेगळं उदाहरण आहे पहा, की 165 किलोमीटर आहे त्यासाठी 3 तास लागतात. म्हणजे ताशी वेग त्याचा 55 किलोमीटर. आपल्याला त्याचा ताशी वेग अशी काही घेणं देणं नाहीये, पण आपण त्या उदाहरण याच्यावरून काढलेलं की पहिल्यांदा आपण एका तासासाठी एका वस्तूची किंमत काढण्यासाठी आपण हा करतो त्याप्रमाणे केलं. परंतु इथं आपला थोडंसं लॉजिक लावावं लागेल की इथं किलोमीटर 165 आहेत आणि त्याला 3 तास लागतात. आता किलोमीटर दुप्पट झाले, 165 × 330 म्हणजे ह्याच्या दुप्पट 330 झाले. 165 × 165 = 330. तर 3 तुम्हाला 6 तास लागणार आहेत की नाही? तर इथंच तुम्हाला ते समजून जाणार की किती 330 किलोमीटरसाठी किती तास लागतील? तर ते लागतील 6 तास. हे झालं पहिलं. आता 8 तासात कार किती अंतर पार करेल? 8 तासात दुसरं उदाहरण आहे, म्हणजे त्यातलाच उपप्रश्न आहे. तर 8 तासात किती जाईल? तर एका तासात 55 किलोमीटर जाते. तर 8 तासात 8 × 55 = 8. तर पहा, 5 × 48 = 4 × 48 = 4 = 44. तर ते तुमचे जाणार आहे 8 तासात 440 किलोमीटर अंतर पार करणार आहे. हे थोडस वेगळं उदाहरण होतं, थोडं लॉजिक होतं याच्यामध्ये. त्याच्यानंतर 6 जे उदाहरण आहे. तर 3 एकर शेतीची मशागत करण्याकरता ट्रॅक्टरला 12 लिटर डिझेल लागते. म्हणजे 3 एकर साठी
12 लिटर डिझेल. तर 19 एकर साठी किती डिझेल लागेल, म्हणजे इथे किती, तर 3 एकर साठी 12 लिटर, म्हणजे पहा, तर एका एकर साठी 4 लिटर, म्हणजे 1 एकर शेतीच्या मशागतीसाठी किती लागणार आहे डिझेल, तर 4 लिटर. आणि त्यांनी काय विचारलं 19 एकर साठी, मग 19 एकर साठी गुणिले 4, एका एकर साठी 4 लिटर, तर 19 एकर शेतीच्या मशागतीसाठी किती लागणार आहे, 19 × 96 लिटर डिझेल लागेल. त्याच्यानंतर आहे पहा पुढचं, सॉरी 19 × 38 × 37 × 19 × 76 थोडस गुणाकार पहा करून पहा, कधी कधी थोडस कन्फ्युजन होत. 19 × 76 त्याच्यानंतर पुढचा आहे पहा, एका एका साखर कारखान्यामध्ये 48 टन ऊसापासून 5376 किलोग्राम साखर मिळते. सविताताईंच्या शेतात तयार झालेला ऊस 50 टन आहे, तर या ऊसापासून किती साखर मिळेल, तयार होईल. आता 48 टन ऊसापासून एवढी मिळते, तर 50 टन पासून थोडी याच्यापेक्षा जास्तच मिळणार की नाही. पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, एका 48 टन ऊसापासून किती साखर मिळते, 5376. तर एका 1 टन ऊसापासून आपल्याला काढायचे, तर किती, 1 टन ऊसापासून पहिल्यांदा काढू, 5376 × 48, 48 × 48 48 × 96 तर 1 टन ऊसापासून किती साखर मिळते, 112 किलोग्रॅम, 112 किलोग्रॅम साखर 1 टन पासून, 1 टन ऊसापासून मिळते, आहे की नाही, 1 टन ऊसापासून 112. तर 50 टन साठी 50 × 112, तर तुम्ही पहिल्यांदा 1 शून्य देऊन द्या, 112 × 5 करा, 5 × 2 = 10, 50 टन ऊसापासून किती साखर मिळणार आहे तुम्हाला पहा, तर ती मिळणार आहे 5600 किलोग्रॅम साखर. इथे 1 शून्य येतं म्हणून आपलं, इथं मी तुम्हाला इथं डायरेक्ट सांगितलं होतं, 5600 किलोग्रॅम साखर 50 टन, म्हणजे पहा 48 पासून एवढी मिळते, तर 50 पासून त्याच्यापेक्षा थोडी जास्तच मिळणार आहे की नाही. आठवं गणित आहे पहा, एका आमराईत 8 रांगात 128 रांगा किती आहेत, 8 रांगा 128 झाडे आहेत, प्रत्येक झाडे रांगेतील झाडांची संख्या समान असल्यास अशा 13 रांगामध्ये किती झाडे असतील. आता प्रत्येक रांगेत समान झाडे आहेत, म्हणजे 8 रांगा आहेत 128 झाडे आहेत, म्हणजे एका रांगेत किती असणार आहेत पहा, 8 × 8 तर प्रत्येक रांगेत किती झाड असणार आहेत, 16 झाडे असणार आहे की नाही,
आता अशा किती रंग आहेत 13, 13 रांगेत किती असणार आहेत, तर 16 गुणिले 13, आता 16 गुणिले 13 करा, 13 चौक 35 5 73 78 13 13 7 तर किती झाड असणार आहे, 208 झाडे असणार आहे, 13 रांगे 208 उत्तर आहे तुमचं, 208 झाडे असणार आहेत. त्याच्यानंतर शेवटचं जे गणित आहे ते पहा, एका शेततळ्यामध्ये पाहायचं, एका शेततळ्यामध्ये 1 2 3 4 120,000 लिटर पाणी साठते, ते शेततळे तयार करण्यासाठी 18,000 रुपये खर्च आहे, 18,000 रुपये खर्च येतो, तर चार लक्ष 80,000 लिटर पाणी साठवणारी अशी किती शेततळे तयार होतील व त्यासाठी किती रुपये खर्च येईल. आता पहा, 12,000 लिटर पाणी एका शेततळ्यामध्ये साठते आणि ते शेततळ करण्यासाठी पहा किती रुपये खर्च होतो, 18,000. तर म्हणजे आपण इथं लक्षात घ्यायचंय की 1,20,000 लिटर भागिले 18,000, तर इथं 1,20,000 तर इथं पाय जे आहे ते 1,20,000 लिटर पाणी एका शेततळ्यामध्ये असते आणि त्यासाठी 18,000 खर्च येतो की नाही, तर 4,80,000 लिटर पाणी साठवण्यासाठी अशी किती शेततळे करावी लागतील, समजा एका शेततळ्यासाठी एका शेततळ्यामध्ये किती साठवू शकतो आपण, तर 1,20,000 एवढं पाणी एका शेततळ्यामध्ये असते, तर 4,80,000 लिटर पाणी जे आहे त्यासाठी 4 शेततळे लागतील की नाही आपल्याला, म्हणजे याच्या चौपट 4 शेततळे लागतील. आणि अशासाठी एवढ्यासाठी 4 शेततळे तयार होतील आणि त्यासाठी किती रुपये खर्च येईल, तर एका शेततळ्याला किती खर्च येतो, 18,000. हा थोडा वेगळा प्रश्न आहे, 18,000 एका शेततळ्याला खर्च आहे आणि 4 शेततळी आपल्याला तयार करायचे आहेत, तर 18,000 गुणिले 4 तर तुमचा जो खर्च येणार आहे तो पहा किती येणार आहे, तो येणार आहे तुमचा 72,000 रुपये. म्हणजे इथं पहा थोडस वेगळं आहे, इथं आपल्याला काही एका वस्तूची किंमत वगैरे असं काही काढायचं नाही, तर इथं थोडस लॉजिक आहे पहा कि एक शेततळ्यामध्ये एवढं पाणी आपण साठवू शकतो, तर हे एवढं पाणी साठवण्यासाठी 4 शेततळे लागतील, कारण 1,20,000 मध्ये आपण 4 वेळा मिळवलं तर ते 4 शेततळे होतं, एका शेततळ्यात 1,20,000, दुसऱ्यात 1,20,000, तर एवढं करण्यासाठी म्हणजे 4,80,000 भागिले समजा हे एवढे करावे लागतील आपल्याला 1,20,000, तेव्हा आपल्याला एका शेततळ्यामध्ये किती म्हणजे किती लागते, तर किती शेततळे लागतील, तर ते 4 लागतील. तर मी हे असं भागाकार वगैरे न करून सांगताना तुम्हाला न सांगता थोडक्यात सांगितलं की एका शेततळ्यामध्ये एवढं पाणी आपण साठवू शकतो, तर एवढ्यामध्ये 4 शेततळे आपण तयार होणार आहेत आणि एका शेततळ्यासाठी खर्च किती आहे, 18,000, तर 4 शेततळ्यासाठी खर्च येणार आहे तुमचा 72,000 रुपये खर्च येणार आहे. तर कधी कधी थोडस पहा आपण रुटीन जे नेहमी असते की त्याप्रमाणेच आपण त्या क्रिया करायला जातो, जर तसं न करता थोडं विचार करायचं की काय विचारलेलं आहे याच्यामध्ये, ते महत्वाचं आहे. तर अशा प्रकारे पहा आपण ह्या व्हिडिओमध्ये सरासरीचे 29 सोडून दाखवलेले आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची फक्त की अनेक वस्तूंच्या किमतीवरून एका वस्तूची किंमत भागाकार करून काढणे व एका वस्तूच्या किमतीवरून अनेक वस्तूंची किंमत गुणाकार करून काढणे उदाहरण सोडवण्याच्या या पद्धतीला म्हणतात एकमान पद्धती. तर हे एवढं ह्या उदाहरणामध्ये लक्षात घ्यायचं. इथं असे उदाहरणं दिलेली असतात की ज्याच्यामध्ये पहिल्यांदा सर्वप्रथम एका वस्तूची किंमत काढावी लागते, ती भागाकाराने काढायची, आणि एका वस्तूची किंमत मिळाल्यानंतर त्यावरून अनेक वस्तूंची किंमत काढा, त्यासाठी गुणाकार करावा लागेल, आणि हीच झाली तुमची एकमान पद्धत. तर एवढं तुम्ही जर याच्यामध्ये काळजीपूर्वक लक्षात तुम्ही घेतलं तर सहज उदाहरण लक्षात घ्यायचं. आपण केळ्यांचं एक उदाहरण लक्षात ठेवायचं आणि याच्यावरून अशी उदाहरणं तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पहा अतिशय सोप्या प्रकारे मी तुम्हाला सर्व संच सोडून दाखवलेला आहे. मला वाटतं तो तुम्हाला नक्की समज